बऱ्याचदा काय होतं की आपण जेवण बनवण्याच्या गडबडीत असतो आणि अचानक कुकर लीक व्हायला सुरुवात होते। कितीही प्रयत्न केला तरी कुकर काम करत नाही आणि आपल्याकडे एवढा वेळही नसतो की आपण कुकर रिपेअरला द्यावा। मग अशा वेळेस एखादी सोपी ट्रिक आपल्याला मिळाली तर ही सोपी ट्रिक आज मी तुम्हाला या व्हिडिओमधून सांगणार आहे। सो लेट्स स्टार्ट। ट्रिक नंबर 1, कुकर सारखा लीक होत असेल तर सर्वात आधी तुम्हाला तो कुकर थंड करून घ्यायचा आहे आणि त्याची रबर काढून घ्यायची आहे। जर रबर लूज असेल तर मोस्टली आपल्याला असा इश्यू होतो। आता तुम्हाला फ्रीज मधून आईस क्यूब बाहेर काढायचे आणि ते आईस क्यूब पाण्यात ठेवायचे आणि त्यात ही रबर 5 मिनिटं अशी सोडून द्यायची। याने ही रबर पुन्हा काम करण्यासारखी होईल। ट्रिक नंबर 2, तुम्हाला ही रबर 3 ते 4 तास फ्रीजर मध्ये ठेवायची आहे। ही रबर फ्रीजर मध्ये ठेवल्याने सुद्धा खूप फरक पडतो। एकदा का तुम्ही ही रबर फ्रीज मधून बाहेर काढली की 3 ते 4 वेळा तुम्ही ही रबर वापरू शकता। ट्रिक नंबर 3, जर तुमच्याकडे फ्रीज मध्ये 3 तास रबर ठेवायला वेळ नसेल किंवा आईस क्यूब नसतील तर तुम्हाला चिल्ड वॉटर म्हणजे थंड पाण्याने ही रबर धुवून घ्यायचे। त्यामुळे ही रबर खूप जास्त स्टिफ होते आणि मग तुम्ही ही रबर वापरू शकता। ट्रिक नंबर 4, आता जर थंड पाणी नसेल तर काय करायचं? घाबरायचं काही कारण नाही। तुम्हाला काय करायचंय, तेल घ्यायचंय आणि ते तेल दोन्ही बाजूने या रबरला लावून घ्यायचंय आणि मग रबर झाकणाला अशी फिट करून घ्यायची। ही ट्रिक सुद्धा 100% काम करते। ट्रिक नंबर 5, आणि आता ट्रिक नंबर 5 म्हणजेच आजची शेवटची ट्रिक। एवढ्या सगळ्या ट्रिक वापरूनही जर रबर काम करत नसेल तर तुम्हाला काय करायचंय, तुम्हाला एक नॉर्मल रबर जो आपला पैशांचा असतो ना किंवा सेलो टेप घ्यायचे आणि एका साइडून ती रोल करत करत त्या रबरला बांधून घ्यायचे। जर तुमचा कुकरचा रबर खूप जास्त लूज असेल तर तुम्हाला ती रबर दोन्ही बाजूला सेम बांधून घ्यायचे। या ट्रिकने सुद्धा तुमची रबर टाईट होईल। सो आज मी तुम्हाला या ज्या ट्रिक सांगितल्या या वापरल्याने तुम्ही कुकर लगेचच्या लगेच वापरू शकता। पण जर तुमच्याकडे जास्त वेळ असेल आणि तुम्हाला तो कुकर वापरायचा नसेल तर तुम्ही नक्कीच कुकर रिपेअरला देऊ शकता। पण तुम्हाला जर झटपट सोपी पद्धत हवी असेल तर त्यासाठी तुम्ही या 5 ट्रिक नक्कीच वापरू शकता। तुम्हाला ही ट्रिक कशी वाटली मला खाली कमेंटमध्ये नक्की कळवा। जर हा व्हिडिओ तुम्ही लोकमत सखीच्या फेसबुक पेजवर पाहत असाल तर लोकमत सखीचं फेसबुक पेज लाईक करायचे, शेअर करायचे। जर हा व्हिडिओ तुम्ही लोकमत सखीच्या यूट्यूब चॅनलवर पाहत असाल तर लोकमत सखीचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करायचे। सर्वात महत्त्वाचं म्हणजे तो बेल आयकॉन प्रेस करायचा आहे, म्हणजे आमच्या व्हिडिओचे सर्वात पहिले नोटिफिकेशन्स तुमच्यापर्यंत येतील। बाय बाय।